पाहत रहा फक्त धर्मवीर न्यूज, आपलं गाव आपली बातमी। सुभाषनगर येथे भुरट्या चोरीमध्ये वाढते प्रमाण। दिवसा ढवळ्यात 3 सायकल चोरीस गेल्याची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद। सुभाषनगर वृत्त। सविस्तर वृत्त असे की सांगली जिल्ह्यासह मिरज ग्रामीण भागामध्ये भुरट्या चोऱ्याचे प्रमाण वाढत चाललेल्याचे चित्र दिसून येत आहे। मिरज मालगाव रोडवर असणाऱ्या मायक्रो वर्ल्ड कॉम्प्युटर या संस्थेचे मुरून विद्यार्थ्यांच्या 3 सायकली चोरीस गेल्याची घटना दिनांक 1 मे 2026 रोजी दुपारी 12 ते 12:30च्या सुमारास घडली आहे। सदर घटना ही CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून यामध्ये चोरी करणारे तिन्ही मुले अल्पवयीन असल्याचे दिसून येत आहे। चोरीच्या घटनेत अल्पवयीन मुलांचा सहभाग वाढत असल्याने ही चिंतेची बाब ठरली आहे। सदर व्हिडिओमधील तरुण ओळखीचे असल्यास अथवा ओळख पटल्यास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती द्यावी असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे। धर्मवीर न्यूज, विक्रांत लोंढे, सुभाषनगर।